वेलकम बॅक. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की गणपती कसा बनवायचा आहे. आपण या व्हिडिओमध्ये बनवूया की तो गणपती कसा रंगवायचा. जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे.
मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते देखील त्यांच्या घरी असे गणपती बनवू शकतील. आमच्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी घंटीला दाबायला विसरू नका.